नमस्कार, भटकंती चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण जाणार आहोत गगनबावडा येथे सह्याद्रीच्या पर्वतरांगेच्या एक उंच शिखरावर घट्ट उभा असलेला हा आहे गगनगिरी गड किल्ला। कोल्हापूर पासून 55 किलोमीटर दूरीवर आहे गगनबावडा, म्हणजेच गगनगडाच्या तळात वसलेले गाव। समुद्र सपाटीपासून 691 मीटर उंचीवरती सह्याद्रीच्या उंच शिखरावर कोल्हापूर जिल्ह्यात वसलेले हे एक हिल स्टेशन। गगनबावडा करूल घाट आणि भुईवाडा घाट या दोन घाटांना गगनबावडा जोडते। गगनबावडा गावातून एक रस्ता गगनगडाच्या पायथ्याशी जातो। इथे आपल्या वाहनाने सहज पोहोचता येते। समोरच मुख्य प्रवेशद्वार आहे, खूपच आकर्षक, जे की अलीकडच्याच काळामध्ये बांधलेले आहे। प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला भैरवनाथाचे मंदिर आहे। म्हसोबाच्या समोर रेड्याची प्रतिमा आहे आणि इथून पायऱ्यांनी गगनगड किल्ल्याचा मार्ग सुरू होतो। कोकणापासून मल्हार प्रदेशकडे व्यापारी हालचालींवर नजर ठेवण्याच्या हेतूने गगनगडाचे निर्माण झाले होते। गड चढताना पहिल्यांदा गगनगिरी महाराजांचा मठ येतो। इथे गगनगिरी महाराजांची समाधी आहे। ही एक प्राचीन गुफा आहे। याला आता एक सुंदर मंदिराचे रूप दिले आहे। मठामध्ये गगनगिरी महाराज व दत्तात्रेय भगवंतांची मूर्ती मुख्य गर्भगृहामध्ये स्थापित आहे। दक्षिण महाराष्ट्र व कोकण प्रदेशाचे एक प्रसिद्ध मठ आहे गगनगिरी मठ। प्रत्येक वर्षी हजारो संख्येने यात्रेकरू येथे येतात। इथे भोजनालय आणि राहण्याची अशी सोयी मंदिर ट्रस्टच्या तर्फे आहेत। मंदिराच्या उजव्या बाजूने पायऱ्या गडाकडे जातात। या मार्गावर डोंगरावर रामायण आणि महाभारत काळातील कित्येक देवी देवतांची सुंदर मूर्ती बनवल्या आहेत। वर पठारावर गगनगिरी महाराजांचे मोठे मंदिर आहे। मंदिरामध्ये गगनगिरी महाराजांची खूपच मोहक आणि सुंदर मूर्ती आहे। मंदिराच्या समोरच गगनगिरी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे आणि इथून सुरू होतो गगनगड किल्ला। गगनगड किल्ल्याचे निर्माण विक्रमादित्य राजा भोज द्वितीय जवळजवळ 1000 वर्षापूर्वी केला होता। पुढे बहामनी मुघलांनी याच्यावर राज्य केले व सन 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड आपल्या साम्राज्यात सामील केला। जवळजवळ 200 वर्ष मराठी साम्राज्यानंतर हा किल्ला इंग्रज हुकुमतीमध्ये सामील झाला। सन 1844च्या आक्रमणामध्ये ब्रिटिशांच्या तोफांनी किल्ल्याला उद्ध्वस्त केले। तटबंदी शिवाय किल्ल्याचे कुठलेच अवशेष बाकी नाही राहिले। किल्ल्याच्या छोट्या डोंगरावर भगवान शंकराचे जुने मंदिर आहे। मंदिरामध्ये प्राचीन शिवलिंगाजवळ नागशिला गणेशजी गगनगिरी महाराजांची मूर्ती आहे। हा आहे गगनगिरी गड आणि हे मंदिर सुस्थितीत आहे। ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे। चला आता इथून अजून वरती डोंगरावर जाऊ आणि तिथे जे मंदिर आहे ते पाहू। इथून पूर्ण गगनगड पाहायला मिळतो।
पुढे गेल्यानंतर गडाचा बाले किल्ला आहे। इथे एकेकाळी एक भव्य राजवाडा होता, त्याचे काही अवशेष आपण आजही पाहू शकतो। किल्ल्याच्या दक्षिण दिशेला कित्येक भिंती आजही सुस्थितीत पाहायला मिळतात। इथे बनवलेल्या पायऱ्याने सहज बाले किल्ल्यावर जाऊ शकतो। बाले किल्ल्यावर नाथांचे मंदिर आहे। नाथ संप्रदायातील निवृत्तीनाथांचा हा आश्रम होता। आतमध्ये समाधी आणि मस्जिद सारखी बनावट असल्यामुळे याला दर्गा सुद्धा म्हणतात। याच्या जवळच विठ्ठलाई देवीचा चबुतरा आहे। आख्यायिकेनुसार गायबी पीर किंवा गायबी नाथ विठ्ठलाई देवीला आपली बहीण मानत होते। या मंदिराच्या पाठीमागेच गडावरचे एकमेव पाण्याचे स्रोत म्हणजे ही विहीर आहे। दूरवर पसरलेली सह्याद्रीची रांग आणि घनदाट जंगल गगनगडावरून पाहून आपण थक्क होतो। आता आपण पुन्हा गडावरून खाली उतरूया। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।